राज्य महिला कांग्रेस द्वारा कोरोना काल में कोरोना रुग्णों के परिजनों तथा अन्य जरूरतमंदों के लिए संपूर्ण राज्य में एक खास मददिता यह उपक्रम चलाया जा रहा है। सांसद बालू धानोरकर ने आज जिला सामान्य रुग्णालय में चल रहे इस उपक्रम को भेंट देकर जरूरतमंदों को भोजन वितरित किया। तो चलिए नजर डालते हैं इस खबर पर। इस समय राज्य में कोरोना का संक्रमण जारी है और ऐसे में राज्य महिला कांग्रेस की ओर से संपूर्ण महाराष्ट्र में कोरोना के रुग्णों के परिजनों तथा अन्य जरूरतमंदों के लिए मददतीचा एक घास यह उपक्रम शुरू किया गया है और चंद्रपुर जिला सरकारी रुग्णालय में भी महिला कांग्रेस द्वारा यह उपक्रम शुरू किया गया है, जिसका उद्घाटन अभी कुछ दिनों पहले पालक मंत्री विजय वडेट्टीवार ने किया था। और इसके पहले इस उपक्रम को विधायक प्रतिभा धानोरकर, विधायक सुभाष ढोले ने भेंट दी थी और सांसद बाड़ू धानोरकर ने आज इस उपक्रम को भेंट दी और उन्होंने वहाँ पर मौजूद जरूरतमंदों को अपने हाथों से भोजन दान किया। इस मौके पर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष प्रकाश जोगड़े के साथ महिला कांग्रेस प्रदेश सचिव नम्रता आचार्य ठेमेस्कर, जिला उपाध्यक्ष सुनीता धोटे, नगर सेविका ललिता रेवलीवार, उपाध्यक्ष हर्षा चांदीकर, ब्लॉक अध्यक्ष शीतल काटकर, शहर उपाध्यक्ष स्वाति त्रिवेदी, सह सचिव वानी डारला तथा बारापात्रे राजेश सिंह चौहान आदि उपस्थित थे। वहीं इस मौके पर सांसद बाड़ू धानोरकर ने अपनी प्रतिक्रिया व्यक्त। अंतर्गत या महाराष्ट्र राज्यामध्ये महिला आघाडीच्या माध्यमातून जे गरजू कोविड-19 अंतर्गत जे पेशंट आहेत किंवा त्याच्या व्यतिरिक्त जे पेशंट आहेत त्या पेशंटच्या नातेवाईकांना जेवण भरवण्याचा कार्यक्रम हा काँग्रेसच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात राबवत आहे। त्याचाच एक प्रकार म्हणून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आमच्या काँग्रेस समितीच्या या महाराष्ट्राच्या सदस्य नम्रताताई आचार्य गणेशकर आणि त्यांची संपूर्ण टीम, या भागातले आपले पालकमंत्री, या जिल्ह्यातले आपले आमदार, सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, या नगरपालिके महानगरपालिकेचे नगरसेवक, मग आमच्या मंजेताई असो, तांडेताई असो, आमच्या धोटेताई सगळे मिळून मोठ्या प्रमाणामध्ये इथे जीवनदानाचा हा कार्यक्रम त्यांनी सातत्याने मागील 10 दिवसापासून राबवला। आम्ही त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो। जे काही मदत या क्षेत्राचा खासदार म्हणून करता येईल ती करण्याचं मी आज सप्रस्त करतो आणि यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो। आणि हे कोविड-19 प्रकोप जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत असंच अविरत कार्य ते चालू ठेवणार आहेत त्यांच्या कार्यालयाने। आणि यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ग्रामीण भागातून येणाऱ्या गोरगरीब गरजूवंतांना मोठी मदत काँग्रेसच्या माध्यमातून होत आहे आपण प्रामुख्याने पाहत आहोत। आणि अतिशय आवश्यक असलेली सेवा हे काँग्रेसच्या आमच्या महिला आघाडीने एक धाडस केलं आणि हे करून दाखवलं आणि हे व्यवस्थितपणे चालू आहे। उद्यापासून सकाळी एक टीम काम करेल आणि संध्याकाळी दुसरी टीम काम करेल या पद्धतीने दोन्ही टाईम जेवणाचा हा कार्यक्रम आम्ही इथे राबवणार आहे। मी यांच्या या सर्व कार्यामध्ये शुभेच्छा देतो।